ॲप्रिसिएशन ऑफ पोएम. विद्यार्थी मित्रांनो, बास्केटफुल ऑफ मूनलाईट ही कविता आपण मागील व्हिडिओत शिकलो. त्यावर आधारित क्विज या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही सोडवू शकता. आपण आता या कवितेचे ॲप्रिसिएशन पाहूया. यावर आधारित बोर्डाच्या परीक्षेत 5 गुणांचा प्रश्न कसा विचारला जातो, त्याची मार्किंग स्कीम कशी असते ते पाहूया. रीड द फॉलोइंग पोएम and write an appreciation of it with the help of the points given below. 5 marks. Title, half mark. Name of the poet, half mark. Rhyme scheme, 1 mark. Figure of speech, anyone, 1 mark. Theme or central idea, 2 marks. असा एकूण 5 गुणांचा प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारला जातो. आता ॲप्रिसिएशन कसे लिहायचे ते समजून घेऊ. परीक्षेमध्ये तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहिण्यासाठी पॉईंट्स दिलेले असतात. त्यातील पहिला पॉईंट टायटल. टायटल म्हणजे शीर्षक किंवा कवितेचे नाव. या कवितेचे नाव काय? बास्केटफुल ऑफ मूनलाईट. दुसरा पॉईंट नेम ऑफ द पोएट. नेम ऑफ द पोएट म्हणजे कवीचे किंवा कवयित्रीचे नाव. बास्केटफुल ऑफ मूनलाईट या कवितेचे कवी कोण आहेत? सुनील शर्मा. म्हणून नेम ऑफ द पोएट इज सुनील शर्मा. पुढील पॉईंट आहे राईम स्कीम. अ टीनेजर प्रेयर या कवितेच्या ॲप्रिसिएशनच्या व्हिडिओत राईम स्कीम कशी लिहायची ते आपण उदाहरणासहित समजून घेतले आहे. बास्केटफुल ऑफ मूनलाईट या कवितेमध्ये रायमिंग वर्ड्स तुम्हाला पाहायला मिळाले का? तर नाही. म्हणून या कवितेमध्ये राईम स्कीम नाही. असे जर असेल तर ती कविता फ्री वर्स असते. अशा वेळेस आपण द पोएम डज नॉट हॅव राईम स्कीम, इट इज रिटन इन फ्री वर्स असे लिहावे. नेक्स्ट पॉईंट फिगर ऑफ स्पीच. फिगर ऑफ स्पीच म्हणजे काय? भाषिक अलंकार. या कवितेमध्ये पुढील भाषिक अलंकार फिगर ऑफ स्पीच आलेले आहेत. ॲपॉस्ट्रॉफी, पर्सॉनिफिकेशन, अँटिथेसिस, टॉटॉलॉजी, हायपरबोली, अलिटरेशन, रिपिटेशन. नेक्स्ट पॉईंट थीम ऑर सेंट्रल आयडिया. थीम ऑर सेंट्रल आयडिया म्हणजे कवितेची मध्यवर्ती कल्पना. कवितेची मध्यवर्ती कल्पना लिहिताना किंवा थीम ऑर सेंट्रल आयडिया लिहिताना कवीने नेमके या कवितेमध्ये काय सांगितले आहे, कोणता संदेश दिला आहे ते लिहायचे असते. मग बास्केटफुल ऑफ मूनलाईट या कवितेची थीम ऑर सेंट्रल आयडिया आपल्याला पुढील प्रमाणे लिहिता येईल. द पोएम इज अ रिक्वेस्ट ऑफ चाइल्ड टू द मून, द विश ऑफ अ चाइल्ड टू लाईट अप हिज विलेज रोड यूजिंग मूनलाईट टू मेक ट्रॅव्हलिंग इझियर फॉर द पीपल इन द विलेज. इट एक्सप्रेसेस द चाइल्ड्स लव फॉर हिज फादर. द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम इज द लोनलीनेस ऑफ अ चाइल्ड in a remote village untouched by modern amenities. ही थीम और सेंट्रल आयडिया तुम्ही तुमच्या भाषेमध्ये वेगळ्या शब्दांमध्ये सुद्धा लिहू शकतात. अशा प्रकारे ॲप्रिसिएशन तुम्ही मुद्द्यांनुसार व्यवस्थितपणे लिहिले तर तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास 5 पैकी 5 गुण मिळतील. ॲप्रिसिएशन